नमस्कार, कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत। आज श्रीकृष्ण जन्माष्टमी। सगळे वीक्षकांक कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनला वतीन श्रीकृष्ण जन्माष्टमीची शुभेच्छा। आत पळया आयचे खबरो। जिल्हा आणि तालुका कुणबी समाजा वतीन जोयडात प्रतिभा पुरस्कार कार्यक्रम। जोयडा तालुका कुणबी समाज अभिवृद्धी संघ या नोंदणीकृत संस्थेन जोयडाच्या कुणबी समाज समुदाय भवनात आयतवार 25 ऑगस्टाक आयोजित केल्लो कारवार जिल्ह्याच्या तालुका आणि जिल्हास्तरीय कुणबी समाजा वतीन SSLC, PUC, पदवी आणि डिप्लोमा परीक्षे साधना केल्ल्या विद्यार्थ्यांक आणि जोयडा तालुक्यात कार्यरत आशिल्ले अतिथी शिक्षक हेमसाठी प्रतिभा पुरस्कार कार्यक्रम आयोजित केल्लो। कार्यक्रमाचे उद्घाटन कुणबी समाजाचे प्रमुख श्री RD गांवकार हेमी केले। या वेळार तेमी सांगले की विद्यार्थ्यांन जास्तीत जास्त मोबाईल कमी वापरू जाय। बाकीचे विद्यार्थी वेगवेगळ्या विषयात शिकतात म्हण सगळ्यांनी तीच पद्धत अनुकरण करून घेऊ जायना। ज्या ज्या क्षेत्राची विद्यार्थ्यांक आवड आसा तेच क्षेत्र विद्यार्थ्यांनी निवडू जाय, तरच तेमगेलो पुढलो विकास जातलो अशें तेमी या वेळार सांगले। कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानार जोयडा CPI चंद्रशेखर हरिहर हेमी सांगले की युवकांन अर्धारच आपले शिक्षण सोडून गोवा राज्यात वयचे बरोबर न्ही, तेजे बदल्यात शहरात शिक्षण घेवचे। शिक्षणानच अभिवृद्धी साध्य जाता अशें तेमी सांगले। या वेळार कुणबी समाजाचे जिल्हाध्यक्ष सुभाष गावडा हेमी सांगले कुणबी समाजाची पारंपरिक संस्कृती आयच्या विद्यार्थ्यांनी समजून घेऊन ते जतन करची मुख्य गरज आसा। संस्थापक महाबळू कुंडलकर, तालुका घटक अध्यक्ष प्रेमानंद वेळीप, माजी अध्यक्ष अजित मिराशी हेमी उलोवप केले। या वेळार कुणबी समाजाचे पदाधिकारी, प्रतिभावित विद्यार्थी आणि 68 अतिथी शिक्षकांक समाजातर्फे सन्मान केलो। जोयडा PSI महेश माळी, जोयडा घटकाची अध्यक्षा दिव्यानी गावडा, जोयडा ग्रामपंचायत अध्यक्षा चंद्रिमा मिराशी, कृष्णा मिराशी, विनोद मिराशी, बेळगाव जिल्हाध्यक्ष रवी मिराशी, खजांची दिवाकर कुंडलकर, सुभाष वेळीप, सुरेश गावडा हेमी आशिले। सुधा मिराशीन स्वागत केले तर सुभाष काजूगर हेमी सूत्रसंचालन केले। अखेर सुदर्शन गावडा हेमी आभार मानले असे प्रसार माध्यमाक कळयला। श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्तान कारवारच्या बऱ्याच अशा शाळेत श्रीकृष्ण आणि राधाल्या वेशभूषेत विद्यार्थ्यांनी भाग घेऊन जन्माष्टमी कार्यक्रम साजरो केलो। तसेच कारवार तालुक्याच्या श्रीकृष्णाला देवळात हो उत्सव साजरो करची तयारी जोरदार चल्ला। तसेच कारवार हब्बुवाडा हिंगा एस्कॉम तर्फेन 5 दिवस या कार्यक्रमाचे आयोजन केला। श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्तान कारवारच्या बऱ्याच अशा शाळेत विद्यार्थ्यांनी राधा आणि कृष्ण अशा वेशात भाग घेऊन विविध सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घेतले, तर काही शाळेत धार्मिक पद्धतीने पूजा केली। सदाशिवगड प्रायमरी इंग्लिश मीडियम स्कूल, इंग्लिश मीडियम प्रायमरी स्कूल चित्ताकुला अशा विविध शाळेतल्या विद्यार्थ्यांची पळया काही क्षणचित्रा। कोंकणी भाषा अभिमानी संघटना कारवार आयोजित कारवार तालुका मर्यादित दुसरी वर्षाची घुमट आरती स्पर्धा आणि महिलांसाठी गणपती मूर्ती मुखार पारंपरिक फुगडी नृत्याचो 2 मिनिटांचो व्हिडिओ करून धाडचो कार्यक्रम। कारवारच्या कोंकणी उत्सवप्रिय लोकांक प्रोत्साहन मेळचे आणि कोंकणी संस्कृती जतन आणि संवर्धन जावचे या उद्देशान ही स्पर्धा मंगळवार तारीख 10 सप्टेंबर 2024 दिसा सदाशिवगडच्या कोंकण मराठा सभागृहात सकाळी 10 वाजता आयोजित केला। या स्पर्धेत भाग घेवच्या पंगडान 500 रुपये फी भरून 8 सप्टेंबर 2024 पर्यंत नाव नोंदणी करची। या स्पर्धेत फक्त 18 पंगडा मात्र भाग घेऊ मेळटलो। पहिले येता त्या पंगडाक पहिली या आद्यतेचेर पहिले येयल्या 18 पंगडा मात्र आद्यता आसतली। या स्पर्धेचे लाईव्ह म्हणल्यार थेट प्रक्षेपण यूट्यूबाचेर आसतले। स्पर्धेचे नियम: एक पंगडात कमीत कमी 5 तर जास्तीत जास्त 7 सदस्य असू जाय। सुखकर्ता दुखकर्ता ही आरत म्हणजे सक्तीचे। स्पर्धेत भाग घेऊ वयाचे बंधन ना। भाग घेतलेल्या पंगडाक पारंपरिक वेशभूषेचे खास गुण मेळतले। प्रत्येक पंगडान वाद्य आपले हाडची, घुमटा बरोबर शमेळ कासाळ हाडचे गरजेचे। गायक वादक वेगळे असते। कला सादर करूक एक पंगडा फक्त 10 ते 12 मिनिट वेळ मेळटलो। पारंपरिक वेशभूषा, सुशोभीकरण आणि कलात्मकता या गोष्टीची नोंद परीक्षणात घेतले। पहिले बक्षीस 10,000 रुपये आणि यादस्तिक,
दुसरे बक्षीस 7,500 रुपये आणि यादस्तिक, तिसरे बक्षीस 5,000 रुपये आणि यादस्तिक। निकाल त्याच दिवसा त्याच वेळा जाहीर करून बक्षीस वितरण करतले। परीक्षा कालावधी निर्णय हो अंतिम निर्णय असतलो। समान गुणसंख्या जाल्यार ड्रॉ पद्धतीने निर्णय घेतले। या बाबतीत परीक्षा कालावधी निर्णय अंतिम असतलो। प्रसंगानुसार कार्यक्रमात कसलो बदल करचो हक्क आयोजका असतलो। सभागृहात उपस्थित प्रेक्षकांसाठी खास आकर्षक बक्षीस असतली। ड्रॉ वेळार विजेते सभागृहात हजर ना जाल्यार बक्षीस दुसऱ्या वयतले। भाग घेवच्या प्रत्येक पंगडान आपापल्या ग्रुपाचे नाव, वड्याचे नाव, फोन नंबर, ग्रुपातल्या वांगड्याची संख्या, ग्रुप प्रमुखाले आधार कार्ड, गायक आणि वादकाली नावा 8 सप्टेंबर 2024 पर्यंत दिवची। नाव नोंदणी आणि अधिक माहितीसाठी राहुल नाईक 8867756322, विष्णू कोळगेकर 7768992848, मनोज भट 9448856818 हेमकडे संपर्क करतो। महिलांधारच्या फुगडी नृत्याच्या व्हिडिओ पहिले बक्षीस 3,000 रुपये आणि यादस्तिक, दुसरे बक्षीस 2,000 रुपये आणि यादस्तिक, तिसरे बक्षीस 1,000 रुपये आणि यादस्तिक। फुगडी नृत्याचे व्हिडिओ बरोबर ग्रुपाचे नाव, गावाचे नाव आणि मोबाईल नंबर नमूद करून प्रितेश 9764122888, विष्णू 7768992848 या व्हॉट्सअप नंबराचे धाडचे। स्पर्धेत भाग घेवच्या पंगडाक आणि प्रेक्षकांक सगळ्यासाठी दनपारा जेवणाची व्यवस्था असतली, हेची नोंद घेवची असे कोंकणी भाषा अभिमानी संघटना कारवार या आयोजका वतीन कळयला। आस्पत्रेत वैत म्हण गेल्ली महिला अखेर न्हंयेत मृतावस्थेत मेळ्ळी। कुमटा आस्पत्रेत वचून येता म्हण गेल्ली कुमटा किमानी रहवासी महिला मृतावस्थेत अग्नाशिनी न्हंयेत मेळ्ळी घटना घडली। सांतगल निवासी शिल्पा रमेश नायक वय 45 वर्सां ही गेल्या 2 दिवसां पयलीं आस्पत्रेत वैत म्हण गेल्ली। ती आस्पत्रेत गेली ना, घरा वापस येल ना। घरच्या लोकांन कितली शोधाशोध केली तरी तेगेलो पत्तो लागल ना। अखेर कुमटा पोलीस ठाण्यार तक्रार दाखल केली। अखेर गुंदा ग्रामा लागीं अग्नाशिनी न्हंयेत ही महिला मृतावस्थेत मेळ्ळी अशें कळला। मासळी धरू वचून न्हंयेत बुडील घटना घडली। कारवार जिल्ह्याच्या कुमटा तालुक्याच्या एंगळ कुर्वे तंड्रकुळी लागीं अग्नाशिनी न्हंयेत मणिकंठ अंबीक 21 वर्सां हो मासळी धरू गेले तेन्ना बुडील घटना घडली। कुमटा तालुक्याच्या ऐगळ कुर्वे लागीं मृतावस्थेत तेगेले शव मेळ्ळे। पोलीस पुढील तपास करतात अशें प्रसार माध्यमांक कळयलां। कुमटात उदकाची बॉटल व्हरचे वाहन मिर्जनात पलटी पडले। कुमटाच्यान गोकर्ण पिवच उदकाचे बाटली घेऊन वयचे वाहन राष्ट्रीय महामार्ग 66 मिर्जांच्या जुनी लाकडा डिपो लागीं पलटी जाल्ली घटना घडली। सुदैवान वाहन चालक धनंजय होन्नप्पा हल्लेर आणि 2 कामगार आश्चर्यकारक रितीन प्राणापायातल्यान बचावले। गोकर्णच्यान ओएसिस वॉटर बॉटल कंपनीचे हे वाहन कुमटात बाटली देऊन खाली करून येताना ही घटना घडली। कुमटा पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद झाला। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक एक खास खबर। तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जन्मदिसाची खबर कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज, तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत। अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।